अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। कुडाळ लक्ष्मीवाडी इथं असलेल्या महाराष्ट्र नॅचरल गॅस स्टेशनच्या जवळ पाईप जोडण्यासाठी आलेल्या MLGLच्या अधिकाऱ्यांना भाजपच्या नगरसेवकांनी धारेवर धरलं। जोपर्यंत अधिकृत या स्टेशनची कागदपत्र आणि परवानगी दिली जात नाही तोपर्यंत पाईपलाईन जोडणी करू नये अशी मागणी केली। पोलीस बंदोबस्तात आलेल्या अधिकाऱ्यांना धारेवर धरल्यानंतर अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणावरून पळ काढत पाईपलाईन जोडण्यासाठी खोदलेले खड्डे बुजवलेत। अधिकारी स्थानिक आमदार पुढे करून दबाव आणत होते, तर भाजपच्या नगरसेवकांनी सांगितलंय कोण स्थानिक आमदार आम्ही नाही ओळखत। कुडाळ नगरपंचायत क्षेत्रामध्ये लक्ष्मीवाडी इथं महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड गॅस पुरवठा करण्यासाठी स्टेशन उभारलंय। या संदर्भात स्थानिक नगरसेविका चांदणी कांबळी यांनी उपोषण केलं होतं। या उपोषणावेळी नगरपंचायतीनं स्टेशनसाठी केलेलं बांधकाम हे अनधिकृत असल्याचं पत्र दिलं होतं। दरम्यान गॅस पुरवठा करणारे स्टेशन आणि शहरांमध्ये विस्तारित करण्यात आलेली पाईपलाईन जोडण्यासाठी महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड कंपनीनं प्रयत्न सुरू केले। या पाईपलाईनला जोडणीला विरोध असल्याचं लक्षात आल्यावर त्यांनी कुडाळ पोलीस ठाण्यामध्ये पोलीस बंदोबस्ताची मागणी केली। कुडाळ पोलीस ठाण्यातून नगरपंचायतीला पत्रव्यवहार करण्यात आला। यामध्ये या कंपनीला पोलीस बंदोबस्त द्यावा की नाही अशी विचारणा करण्यात आली, मात्र नगरपंचायतीने याबाबत कोणतीही परवानगी दिली नाही। असं असताना कुडाळ पोलिसांनी MLGLच्या जुन्या खोदाईबाबत असलेल्या परवानगीवर पोलीस बंदोबस्त दिला। हा पोलीस बंदोबस्त घेऊन MLGLचे अधिकारी लक्ष्मीवाडी इथं दाखल झाले होते। यावेळी भाजप नगरसेवक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं। चालू करायचं आहे अजूनच तुला सांगतो तुम्ही असं तुम्ही कुठल्या ऑफिसर लोक कंपनीचे लोक सांगायचे दादागिरी करत असाल ना आम्हाला तुम्ही चालू करा मला सांगितलं। आता कसं काय तुम्ही चालू करा म्हणून रिक्चर परवाने घेऊन प्रशासकीय अधिकारी ऑर्डर आहे ना वरून तुम्ही तिथे कनेक्शन केलं नाही जोडलेलं आहे, नाही गेला नाही म्हणताय ना लक्ष्मीवाडी काम चालू आहे नगरपंचायत हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।